भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रीय काँग्रेस व हरणाई सुतगिरणीचे संस्थापक अध्यक्ष खटाव मानचे नेते रणजितसिंह देशमुख यांच्या वतीने खटाव व मान तालुक्यातील कोविड सेंटरला सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रतिनिधिक स्वरूपात मायणी येथील कोविड सेंटरला सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्यात आले. यावेळी मायणी मेडिकल कॉलेजचे संस्थापक व अध्यक्ष डॉक्टर एम आर देशमुख, उपाध्यक्ष दीपक देशमुख, कलढोणचे नेते संजीव साळुंखे, मायणीचे काँग्रेसचे युवा नेते शंकर माळी, जावीद शेख, पत्रकार मारुती पवार व इतर कर्मचारी उपस्थित होते. तर प्रारंभी हरणाई सुतगिरणी येथे संस्थापक अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी संजय देशमुख, निलेश घारगे देशमुख व सर्व स्टाफ उपस्थित होता. तर मायणी येथील कोविड सेंटरवर मास्क व सॅनिटायझरचे वाटपाप्रसंगी डॉक्टर देशमुख म्हणाले की रणजितसिंह देशमुख हे नेहमी गरजू आणि गरीब लोकांच्या पर्यंत पोहोचत असतात. आताच 8 दिवसापूर्वी रमजान ईदच्या निमित्ताने खटाव व मान तालुक्यातील गरीब आणि गरजू मुस्लिम कुटुंबांना मदतीचा हात म्हणून गरजू किट साहित्य वाटले. यामुळे ज्या मुस्लिम कुटुंबाला ईद साजरी करता येणार नव्हती ते रणजित भैया यांनी केलेल्या मदतीमुळे करण्यास थोडीफार मदत झाली आहे. आणि आज स्वर्गीय राजीव गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त कोविड रुग्णांसाठी मास्क व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. त्यांच्या या स्वभावामुळे खटाव व मानमधील जनता त्यांच्यावर भरभरून प्रेम करते हे काय वेगळे सांगायला नको. काँग्रेस पक्ष हा नेहमी जनतेच्या आणि देशाच्या हिताचे काम करीत असतो, त्यातच गांधी घराण्याचे देशासाठीचे बलिदान कोणीही विसरू शकत नाही. आज जो डिजिटल भारत आहे ते फक्त स्वर्गीय राजीव गांधी यांच्यामुळेच. त्यांनी भविष्याचा विचार करून भारत देश संगणीकृत करण्याचे स्वप्न उराशी बाळगलं आणि ते पूर्ण केलं. आजचा जो भारत आहे तो इतर देशांच्या तुलनेत आपला देश कुठेच कमी नाही, ते केवळ राजीव गांधी यांच्यामुळे शक्य झाले. मारुती पवार, 7 स्टार न्यूज, मायणी.